बघा आम्ही पनवेलला जायला निघालो आणि आमची दिल बघा कशी ठेवली आम्ही. ही टेक्निक चांगली आहे, अशी उभी ठेवण्यापेक्षा अशी बरी आहे, झोपून ठेवायची. बघ दिलू कुठे चालली, कोण दिसतंय इकडे बघ. बाबू कुठे चालली, सगळं दिसतंय गाडी बिडी. आमच्या सोबत भाई नाही आलेत का? काही आलेच नाही बघ तिथे. शेट शेट ते शेट आहे शेट. काय बस मध्ये बसलात की काय वरती हात लावत? बस बस. गाडी कधीची काय झाली आपली? 5. किती तास लेट आहे? 2-3 तास लेट आहे आपली गाडी. हाय बोल. हाय दिलू. बाबू हाय बोल. हाय बोल दिलू. बॅग फाटेल. आता राग आलेला आहे दिलूला आमच्या. अशी आडवी ठेवली की बरोबर. म्हणजे परत ह्या बॅगेत मला बसवायला नको. म्हणजे परत या बॅगेत आम्हाला बसवू नका असं सिस्टम आहे ते बघा. तिने जर हे कव्हर फाडला की बॅग गेली फुकट. दिलू थांब जरा. हा बघा पनवेल जंक्शन पुढे आणि मी बघा कुठे आहे बघा. दिलला घेऊन पाठी बॅग घेऊन आणि हातात पिशवी घेऊन. पोचली का बरोबर? दिलू तुझ्या जवळ आहे ना. आज तर मी कुली झालोय. कुली 1 2 हातात एक हातात बघा मोठी पिशवी. तो आपला डब्बा आहे बघतो. हा फर्स्ट क्लास. त्या पुढचा. हा बघा आमचा फर्स्ट क्लास H1. जाशील आतमध्ये. तुम्ही पहिल्यांदा आलात ना. आपलं 1 2 3 4 फर्स्ट क्लास पूर्ण खाली आहे. जास्त कोणच नाही. काय माहिती का ट्रेन किती तास लेट झाली माहिती का? 3.5 ते 4 तास. थांबा बाई मी ठेवतो त्या ना. असं ठेवू द्या ना इकडे काय प्रॉब्लेम नाही. हे ब्लँकेट्स बघितले कसले आहेत पण ते बघायच्या अगोदर तुम्ही हे ट्रेन बघायच्या. हे बघा हा तुला कुपे कोच दाखवतो आहे हो मी. भाई तुम्ही बसा इकडे आम्ही आलो. हा आपला 4 कॅबिन असतो ना. ह्याच्या 4 सीट आहेत. आता पुढे चल पुढे दाखवतो तुला. ह्याला म्हणतात कॅबिन कोच. हा बघ हा ना इकडे जा. इकडे फक्त 2 माणसांसाठी असतं बघ. फक्त 2. आता कपल विपल असले आणि या दोघांना मिळालं आणि इकडे बघ हे सर्व दरवाजा असतो बघ. ज्याला कडी पण असते. ह्याला कडी लावलेली नाही काढलेली आहे पण डिझाईन बिझाईन वॉलपेपर छान लावलेत ना. हा आहे आपला फर्स्ट क्लास डब्बा. ही गाडी जबलपूरवरून आलेली आहे. आणि तसे बघ हे बघ इकडे पण आहे 2 3. हा पण एक कूप आहे. 2 कूप आहे ह्याच्यात. काजल सांग आता ही ट्रेन वाटते काय? भारी वाटते ना. मजा वाटते ना. अरे वा इकडे पण कुपे कोच आहे. कितीतरी कुपे कोच या. अरे ट्रेन 4 तास लेट मग माणसं आलीच नसतील. हे बघा हे पण 3 कुपे कोच आहेत लागोपाठ. आणि आपलं हे आहे आपलं ए बघा. ए बी लिहिलं ए. इकडे लिहिलंय बी. आणि आपली दिलू कुठे आहे? आता दिलूला उघडायचं आहे थोड्या वेळाने ना. दिलू बघा इकडे आहे. वाव एकदम छान वाटते मस्त. आपण म्हणतो पैसे जातात मम्मी पण बोलतात ना पैसेप्रमाणे ट्रेन. एवढी गर्दी असेल या ट्रेनला पाठीपुढे जनरलमध्ये. यांचं चाललंय वेगळंच. ते दिलला बघतात आहे सर्व आता. मम्मी आता जनरलमध्ये किती गर्दी आहे? हा काजल जनरलमध्ये किती गर्दी आहे? एक ना तुम्हाला ना हे सांगतो रेशिओ सांगतो. आमच्या चौघांच्या तिकीटमध्ये जनरलमध्ये 60 ते 70 लोक चढतील. एवढा प्राईसचा डिफरन्स आहे इकडे. तर पण एक सुविधा सांगायची इकडे बघा हे दिलेलं. हे काय आहे? ब्लँकेट्स बघा 1 2. उशाचं कवर पण नवीन.
ऑब्विसली फर्स्ट क्लास आहे देणारच. शीट पण बेडशीट्स पण 1 2 3 4 सर्व दिलं. आणि मेन म्हणजे हे सीट्स भरपूर मोठे आहेत, म्हणजे छोटे नाहीत ते. आणि लांब लचक पण भरपूर आहेत, हो. कारण ऑलमोस्ट केवढी डिस्टन्स राहिला बघ, एवढं वरती चढायला पण पायऱ्या आहेत. हो. तिथे जायचं. आणि इकडे आपला आरसा सुद्धा दिलेला आहे बघा, मस्त एकदम छान. आणि लॉक करू शकतो. आणि इकडे बेल दिली आहे बघ, बेल. ही बेल जर वाजवली तर ज्या मुलाने आपल्याला हे दिलं ना ब्लँकेट, हां तो येणार, काय विचारलं काय पाहिजे. आणि आपल्या दोन्ही साईडला वॉशरूम आहेत. हो. आणि हे सगळं झालं दिलमुळे. दिलला थँक्यू बोलायला पाहिजे आपण. दिल मुले आम्ही फर्स्ट क्लासमध्ये आलो, नाही तर आलो नसतो आम्ही. हो, आपण नॉर्मल नाही आलो. ही पनवेलला गाडी कितीला आली पाहिजे होती? पनवेलला गाडी आली पाहिजे होती ही 3:30 ना? 3:20ला आली पाहिजे होती, 3:30 पकडा. आता वाजले किती तुम्हाला दाखवतो मी मोबाईलमध्ये. 7:22, 7:20, 3:20, 4:20, 5:20, 6:20, 7:20, 4 तास गाडी लेट आहे. आणि ही गाडी 5 तासात रत्नागिरीला पोहोचते, म्हणजे ऑलमोस्ट पोहोचली पाहिजे होती रत्नागिरीला. आणि सर्व लुक बघून घ्या. आम्हाला तर छान वाटतं, एकदम रॉयल वाटतंय ना, का नाही वाटत आहे? आवडलं? आणि तू कितींदा फर्स्ट क्लासमध्ये आलीस? सेकंड टाइम आता. आणि मी Third थर्ड time. टाईम. म्हणजे हा माझा फर्स्ट क्लासचा प्रवास. पहिला मी सुरतला गेला होता, सुरतवरून आपण दोघं आलो होतो. येताना मग दुसऱ्यांदा मी फक्त एकटा रत्नागिरीला फर्स्ट क्लासने गेलो होतो. तिसऱ्यांदा आता बोललो सर्व दिलूला न्यायचं होतं म्हणून दिल्लीला न्यायचं होतं इथे. म्हणून आम्ही आता का माहिती आहे का बाई, इकडे हे सर्व लॉक बिग आहेत. हे दिल, हे बंद केलं. ते बाहेर पण जाणार. हे बघा, हे बंद केलं. आणि इकडे पडदा सुद्धा आहे बघा आपल्याला. तर हे बंद केलं असं की आपली दिलूला आपण खोलू शकतो. मग दिलू इकडे तिकडे जाऊ शकते. मेन म्हणजे इथे डस्टबिन पण असतो बघा. सर्व व्यवस्थित आहे, एकदम छान, एकदम मस्त. आणि लाईट बीट सर्व चालू करून ठेवलेले आहेत. लाईट बंद, लाईट बंद झाली. बघूया ह्यांना समजतं का, बघूया ह्यांना समजतं का, बघूया. नाही का बाथरूम म्हटलं? इकडे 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 विसरलात की काय? मी म्हणूनच पुढे जातो की बोललो ना. चांगला इंग्लिश पण आहे, इंडियन पण आहे. वा वा, बसा भाई इकडे सारखा जरा, तात्पुरती आपली सीट आहे. ही एवढी मोठी सीट आहे ना, लांब रुंदीमध्ये. हा. काजल आणि मी दोघं पण झोपू. हो, 2 माणसं झोपू एवढ्या शकतात. रुंदीमध्ये आहे ती. होय. एकदम छान. आणि तुम्हाला सांगतो TC बसले तर तिकडेच हा. डब्याचं TC बसलेले आहेत. हा. मग तुम्ही असं समजू नका की आम्ही येणार इकडे आणि बसणार नाही. दिलूला थोड्या वेळाने सोडूया, गाडी जरा हे होते. पण छान वाटतं, मला तर भरपूर आवडलं. ही स्पेशली ट्रेन चांगली आहे. हे घेऊन नाही जायचं. ते अंतरायला छान, एकदम मस्त. नको मला, नको राहू दे, तुमची पार्टी सुरू राहू दे. किती कॅबिन आहे त्याला? ABCDEFGH पर्यंत सर्व आहे. पण ते कुपे पण चांगला आहे ना, भरपूर. आता मला सांगा, आता आपण प्रत्यक्ष अनुभव करतोय ना, हा कॅबिन छोटा आहे का मोठा आहे? मोठा आहे ना, म्हणजे असं कंजेस्टेड वाटत नाही. हा मोठा वाटतोय ना. हां, कारण ही इंटरस्टेट गाडी आहे ना. होमस्टे मध्ये एवढा रूम केला तरी वाचू नये. छोटा वाटणार. मस्त वाटतं, एकदम भारी. फॅन बिन पण 2 दिलेले आहेत वरती, व्यवस्थित लाईट्स दिलेले आहेत छान. आणि इकडे चढायला पण दिलेले आहेत. आता इथे आम्ही आपल्या घरातूनच आणलेलं आहे. आणि एक सांगायचं की फर्स्ट क्लासमध्ये जास्त येत नाही डिस्टर्ब करायला. तिथे आम्ही आणलेलं आहे. का आणलेलं आता तुम्ही बघा प्रत्यक्ष. पाण्याच्या पण बाटल्या आम्ही स्वतःच आणलेल्या आहेत बघा. तर इथे आम्ही आणले आहे काय, अंजीर. जो खाएगा अंजीर वो बन जाएगा जंजीर. अंजीरच्या डब्यामध्ये आम्ही आणलेली आहे पिवळ्या बटाट्याची भाजी. ओपन करा काजल. चपात्या आणि त्यासोबतच चपात्या. काय मस्त चपात्या आहेत, नरम नरम एकदम मस्त एकदम. आणि इकडे बटाट्याची भाजी बघा आमची, एकदम मस्त. इकडे बघ, चपात्या बघ. वा वा, एकदम छान. चला बटाट्याची भाजी खावा. चला, आम्ही चौघं आता खाणार आहे बटाट्याची भाजी आणि चपाती. आणि तुम्ही सुद्धा या. आणि मी सांगू शकतो, कोणतरी बाजूच्या कॅबिनमध्ये बिर्याणी खातो आहे. बरोबर की नाही? सुगंध येतो आहे इकडे आमच्याकडे. भाई तर पूर्ण मावले त्याच्यामध्ये. आणि इकडे बघा, आम्ही बसलो आहे ना, तर माझ्या डोक्याला लागत नाही. माझ्या डोक्याला एकदम स्ट्रेट बसलो ना, स्ट्रेट तर टेकतं बघा. ते दिसलं?
माझ्या मी नाही. फुल डिस्क्रिप्शन देतो तुम्हाला. बस ही ते लोक गावते ही आम्हाला दोघांना हे जबलपूर जरा. कोइंबतूर एक्सप्रेस आहे. तिकडे इकडे मध्ये जागा कर. येस. हे पेपर घे खाली. चला आता दिलूला उघडूया आपण. दिलूला तुम्हाला एक अनुभव सांगायचा आहे इथे. जर तुम्ही कॅबिन घेताय ना तर फॅमिली सोबत घ्या, तर त्याची कॅबिनची मजा. पण जर तुम्ही एकटे असाल तर काय होतं, 3 वेगळे माणसं असणार काजल बरोबर. होय. ते काय करतात माहिती का, लाईट बंद करून ना असं पूर्ण लाईट बीट बंद करून झोपलेले असतात. होय. फक्त झोपायचं जर असेल ना तर एवढे पैसे टाकू नका इकडे. बरोबर. फक्त झोपायचं असेल तर 3rd AC घ्या, 2nd AC घ्या. फर्स्ट क्लास एन्जॉय करण्याला, एकत्र जायला किंवा बॅट कॅरी करायला. आता थोड्या वेळाने मी दिलला उघडेल, दिलचं पण आपण रिॲक्शन बघूया आतमध्ये काय करते. ओके. आणि इकडे घरूनच आणलेलं आहे बघा आम्ही. जसं आम्ही सांगितलेलं आहे, थोडं थोडं आम्ही बाहेरचं खाणं सोडलेलं आहे. पण जर बिर्याणी आली की मी घेणार. मी घेणार आणि कोणाला देणार नाही. आता तुम्हाला एक वेगळं दाखवू काहीतरी. फर्स्ट क्लास मधलं वेगळं दाखवू काहीतरी. मी त्या पायाने पण आमची कॅमेरामॅन पडलेली आहे. काय काय बेड आहे का एक्स्ट्रा टेबल काय तुटलेला असेल. होय. आणि असं एक नाही तर 2 आहे, त्याच्या खाली पण आहे. हा काय पण मी तुमच्यासाठी दाखवलं असं, म्हणजे तबला वाजवायचा असेल तर तुम्हाला वाजवायचा. माहिती पण पाहिजे की काय काय सर्व्हिस असतं. अजून तुम्हाला एक दाखवतो जे हा. कोणालाच माहिती नसेल. ह्याच्यात आता अंदाधुंदी दिसला तर खाली. हे तुला माहिती शॉवर रूम हा? आणि बाथरूम मध्ये कोण आहे ते आपल्याला इकडे बसून माहिती पडेल. इकडे आहे. हे बघ वरती, इकडे बघा लाईट दिली आहे बघा कशी. ऑक्युपाईड आहे का अनऑक्युपाईड आहे त्याचे स्टेटस दिसतं. लाईट पेटलाय की नाही. ते बाहेर पण आपल्या त्या साईडला शॉवर रूम आहे, म्हणजे आंघोळ पण करू शकतेस. आंघोळ बिंघोळ करून जायचं आहे काय नाही. भाई? कसं वाटतं तुम्हाला? चांगलं. आता मला सांगा मम्मी, तू फर्स्ट क्लास मध्ये पहिल्यांदा आली, पहिल्यांदाच आली. कसं वाटतं तुला? म्हणजे अशा कॅबिन मध्ये पहिल्यांदा. हा, यालाच कॅबिनला फर्स्ट क्लास म्हणतात. पण मस्त वाटतंय. आणि भाई तुम्हाला कसं वाटतंय? चांगलं वाटतंय. मग काय पाहिजे इकडे, काय ऑर्डर करू सांगा. हा? कोण येईल बघूया ऑर्डर. आणि आता इकडे आमची दिलची सोय केलेली आहे बघा. खाली तिला खाऊ ठेवलेला आहे. हा दिलचं खाणं आहे बघा. हे बघा दिलचे कॅट फूड आहेत आणि दिलचं हे आहे. आणि आता वेळ आलेली आहे दिलला सोडायची. ज्याच्यासाठी ते वर ठेव, ते वर ठेव, वर टाक. का तिने ती ओरबडला नाही आहे. ही तुम्हाला सांगतो, ही आमच्या गेस्टनी होमस्टे मध्ये जे गेस्ट आले होते त्यांनी दिली काजलला. होय. काजल म्हणते एवढी महागातली पर्सन दिल स्क्रॅच मारते त्याला. इकडेच होतो ना. हा तिथेच आहे. आता जी वेळ आली, नंतर वो घेते घडी मी आ वर. गई. वो घडी आ गई है. ठीक आहे. ती दिलू काय करते? या बसली आहे. बसली आहे. पहिला काय करतो माहिती का, तिला असंच ओपन हा करतो. पाठचं रुंद ओपन कर. करतो रुंद. हे ना हे बघा, हे बघ बॅग बघा अशी आहे. दिसते तुम्हाला? हे बघा अशी पण ओपन होते. दिसली? हो. ही अशी बॅग आहे ना, अशी पण ओपन होते. हॅलो माझी बाबू, कुठे चालली? तिला इकडून आहे ना ते. ती बोलत असेल काय चाललंय काय माहिती. काय ती म्हणते, कुठे नेतात आहेत? खरं दिलच्या मुळे तर मी कॅबिन मध्ये आली बाबा. हा, दिल आहे म्हणून. दिल आहे. नाही तर आपण नॉर्मल एसी क्लास हे बुक केला Third AC, असता. second AC 3rd केली AC असती. 2A Fourth AC 3A नाही केला असता. ये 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 येते कशी येते ये ये. कुठून येणार दिलू? बघते बाबू आता उघड ना. तिला. उघडू? उघड. वो घडी आ गई है. कौन सी घडी? ती बघते बघा बघा, हिचं एक्सप्रेशन बघा. काय बघते? कुठे आली? कुठे आली? दिलू, कुठे आली आहे तू? कुठे आली? दिलू कुठे आली आहे अरे तू? रे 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 रे. आली आली, सीटवर आली, सीटवर आलेली आहे. ती गेली तिकडे. ती बघते सर्व एक्सप्रेशन बघते. आता घर फिरलेली तसं फिरेल आता. आता बघते काय आहे कसं आहे बघा. बाकीच्यांचं सोडा, आपण तर कसं माणसं आहे, आपल्याला काय रिॲक्शन नाही. पण ती बस बस. काय दिलू हे? काय आहे?
दिलू बोलले जाते मी माझ्या बॅगमध्ये परत. नाही बसली, फिरते एसी पण आहे. फिरते. एक चांगलं की बघा हे लॉक झालं आता. हे बघ हे दाखव. हे बघ उघडणार नाही आता. हे बॅग बंद करू. उडी बिडी मारली तर बॅग बंद कर आता. बॅगीची गरज नाही आता. बॅग वर दिलू बस. बॅगेने भरपूर हेल्प केली. तुमचं जर पॅट असेल तर हायली रिकमेंडेड आहे. ॲमेझॉनवरून घेतली होती मी आणि आय गेस ही 1800 रुपयाला काहीतरी पडली होती. जर हे नको असेल ना, पाटचं नको असेल तर ती 1200ला पडते. म्हणजे फक्त एवढाच भाग आहे ना, फक्त एवढा भाग 1200ला पडतो. जर हे सर्व पाहिजे असेल तर 1800ला पडतो. म्हणजे हे पियानो पाहिजे असेल, काय हार्मोनियम सारे का मग बसली ती. एकदम छान वाटतंय, मस्त वाटतंय. दिलू बसलेली आहे, दिलू बघते सर्वीकडे काय सिस्टम आहे. काय हलतंय म्हणजे ते बोलत असेल घर, मी घरात आहे पण घर हलतंय असं बोलत असेल. काय हाय स्वतः पण हलते वाटत. पण अजून म्याव म्याव केलेलं नाही. नाही आपण आहे ना समोर, नाही काय करणार. म्हणजे तर तुमची मांजर असेल आणि तुम्हाला भीती वाटत असेल काय करेल काय नाही करेल, खाली ठेवतो बाबू. एवढी भीती नाही आहे. दिलू माझ्याबरोबर झोपणार आहे. दिलू आणि तू एक डिफरन्स बघितला का, मम्मीला दाखवला नाही भाई. चादरी बघा कशी मिळतात, नरम नरम आहे बघा. ब्लँकेट्स आपल्या होमस्टे मध्ये तसे पण आपल्या होमस्टे मध्ये अशी पण चांगले ना, नरम नरम. हे बघा ही एक वेगळी आहे. ती सर्व बघते. हा तिला खाना देऊया. दिलू दिलू ती बघ. अरे गेली, खाली गेली. बघ आता तुम्हाला एक अनुभव सांगू मम्मी. काय वाटतंय की आपण एका रूम मध्येच आहे, घरातल्या रूम मध्ये, फक्त तो रूम हलतोय. म्हणजे ही शांत अशी शांत ट्रेन जात नाहीये. ट्रेन आहे शेवटी, ती हलणारच. पाहिजे का कॉफी बिपी काय. ही आलेली आहे आमची दिल. आमची दिल बोलत असेल पहिल्यांदा जमीन हलते. भूकंप झालाय. ती शोधते सर्व. नशिबेला गेट बीट आहे ना, तर पळाली असते बाहेर. ये तू ये इकडे बस वाजेल बस. चला आता प्रत्यक्ष तुम्हाला थांब आता तू बघ मम्मी, मजा बघा. आता प्रत्यक्ष काजल मॅडम तुम्हाला चढून दाखवणार आहे. रॉंग पद्धत कशी असते ते दाखवणार आहे. आता चढून दाखव सर, मी सांगतच नाही तुला. हा एकदा दाखवलेला तिला, बघूया लक्षात आहे का तिला. पहिले काढायचे चपल. अंतरायला हे नाही, हे बघ हे घे ना, एक खोल ना. हे बघा हे आम्हाला 4 दिल्या चौघांना. हे आमचे 4 इकडे ठेवलेत. फाडा पाहिजे. हा दिलू तू तिकडे बसली, भालते कशी. येस. दिलू कुठे? टेबलवर बसलेली आहे आमची दिलू. आणि आता आमची काजल चालली बघा वरती कशी. थांब बघूया काजल बघ कशी वरती जाते का. मी गेल्या वेळी माहितीये माऊली नव्हती, मी ऍक्च्युली चुकीचं चढले. आता तरली बरोबर तू, आता बरोबर चढलीस. हे बघा हे खाली टाकायचं भाई. हे बघा खाली टाकायचं. फक्त दिलूला आता टेन्शन नाही. बघ दिलू फिरते भाई. बघ दिलू इकडे पट आहे ना, मला वाटलं मी खाली पडते की काय. काजल 1 वाजता टायमिंगवर उठा, नाही तर आपण जाऊ पुढे कोइंबतूरला. हा काय आपण साऊथला जाऊ खाली. आमची दिलू बघूया कुठे आहे. दिलू ए दिलू, दिलू कुठे बसली आहे. इथे बसली आहे. हे दिलूनी ग्राउंड फ्लोर घेतलाय. अंडरग्राउंड. आता आमची गाडी ही 7:30ला सुटलेली आहे आणि 5:30 तासात ही गाडी आमची पोचते. तर जी गाडी 8:30ला पोचली पाहिजे होती ती 7:30ला आली. आता ती गाडी 12:30-1:30ला पोचणार. वा मी काय काम करतोय बघ, सर्वांना झोपवतोय भाई. वर आहे, एक उशी वर आहे. तू उशा देतो मी. सर्वांना झोपवायचा कार्यक्रम माझ्याकडे आहे. ब्लँकेट, एक ब्लँकेट तुला उशी दिली ना, ही माझी उशी आहे. आणि दिलू पण कुठे झोपले ना तुम्हाला दाखवतो. भाई झोपा.
इकडं. नाही खरं एक सर्वात जास्त मला आवडले ना ब्लँकेट आवडले आणि क्लीन पण आहे. आणि एकदम साफ आहे स्वच्छ ना आहे. म्हणलं पाहिजे. घरी अंगावर घेत नाही, इकडे अंगावर घ्या. AC आहे ना. चला तर आजचा प्रवास आमचा प्रवास आम्ही तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता मी पण इकडे बघा घालतो माझी आता बिर्याणीवाल्याची वाट बघायची आता आहे. फक्त बिर्याणीवाल्याची वाट बघायची आहे आपल्याला. आणि तुम्हाला दाखवतो इकडे बघा अशी काही परिस्थिती आहे आपली. मी इकडे उभा आहे आणि मी काय सध्या जास्त झोपत नाही. माझं पण इकडे एक दिलेलं आहे. हे कॉन्सेप्ट कसं असतं माहिती आहे, हे खाली पण घ्यायचं आणि ह्याच्या पण खाली तू घेऊ शकते. खाली पण घ्यायचं. म्हणजे कसं हे यूज अंगावर नको घ्यायला पण काय प्रॉब्लेम नाही. मम्मीचं बघा किती छान वाटतंय. मस्त भाई बघा काजल कसली वाट बघते. बिर्याणी खाल्लंय ना आताच. पण तुला नको आहे ना मग काय खायला बिर्याणी मी खाल्ली तर. हे तर उत्तर काय असं तोंड म्हणजे काय पाहिजे की नाही थोडीशी पाहिजे. हां घेणार तुला देणार थोडीशी देणार. तर भाई कसं वाटतंय परत एकदा सांगा कसं वाटतं तुम्हाला. चांगलं वाटतंय फक्त चांगलं वाटतंय तुला. मस्त मस्त वाटतंय काजल तुला कसं वाटतंय. भारी. आणि आमची दिलू कुठे अरे बाई, खाली. दिलू आता इकडे बसली. तुम्हाला आता मी फ्लॅश लाईट ऑन करून दाखवतो. दिलू बघा कशी इकडे बसली. गेली. हे दिलू दिलू दिलूने खालचं अंडरग्राऊंड घेतलेलं आहे. अंडरग्राऊंड. आता टेन्शन नाही. आणि तुम्हाला एक सांगतो इथे पण कोण असं डिस्टर्ब करायला येत नाही. असं एकदा TC आता आले होते आम्ही जेव्हा चपाती भाजी खात होतो तेव्हा विचारून. करून गेले विचारून गेले. चला आता गुड नाईट. आता लाईट बंद करूया आपण. ओके चार्जिंग केलं तुमचं चादर अंतर आधी. लाईट चार्जर, बंद तुझा मोबाईल चार्जिंगला ठेव. लाईट बंद चार्जर तुझ्याकडे. लाईट बंद तरी दाखवतो. आणि ती दुसरी नाईट लाईट असते ना ती दाखव. फॅन पण आहे इकडे दोन बाई कालो. मी दाखवतो काय कारण प्रत्येकाला हे आपण अनुभव दाखवू शकतो ना. बरोबर. तुम्ही तेवढी मजा घ्यायला पाहिजे. पण ह्या कॅबी आता तुम्हाला सांगतो फक्त मी एकटा असतो ना इकडे तर मी एवढा बोलू पण नाही शकत होतो आणि काय करू पण नाही शकत होतो. इथे आमचेच लोक आहेत म्हणून आम्ही बोलतोय. नाहीतर मग फॅमिली पाहिजे. हां नाही तर गपचूप येऊन एका जागेवर झोपून जायचं असतं. बाकी काय नाही. फॅमिली असेल तर तुम्ही मजा करू कॅबिन शकता. घेतली तर फॅमिली पाहिजे. 3-4 जण पाहिजे. मुलं बिलं छोटी छोटी. आता एवढेच पैसे टाकून आपण कारमध्ये पण जाऊ शकत होतो. हो. पण इकडे कसं फ्री वाटतंय ना. फ्री वाटते एकदम. हे बेटर आहे ना काजल. कारपेक्षा ट्रेन बेटर. ट्रॅव्हलिंग लॉंग डिस्टन्सला. चला बाय गुड नाईट. हां बटणं घाला लाईट घाला तो. ते चार्जर. चार्जिंग करते ना. तर शेवटी आमची दिलू पण वरती आलेली आहे. दिलू ती बघते आहे सर्व कुठे कुठे काय कसं आहे ते. हां बसा बस बस. बसा. आमची शानी दिलू आहे ना. तुझं तर कॅबिन आहे आम्ही फुकट आहे इकडे. अजून तुम्हाला एक खाऊ दाखवू आम्ही काय काय आणलंय. नशीब पण लागतं. नशीब घेऊन यायला लागतो कॅबिन मध्ये पण राहायला. बरोबर आहे. म्हणजे दिलचं एक सांगतो उदाहरण. दिलचं. दिल नशीब घेऊन आली आहे. हे ते दिलू कुठून फिरते आहे. इथून ती आता वरती बघेल का. वरती दाखवू का तिला. नको नको परत वरनं खाली पळाली. वरती जाईल ती ना. हां. ती सर्व वरती बघते. वरचं काय? थांब ती बघते काय कसं आहे ते. आणि त्यासोबतच काय? आता मी काय अजून खाऊ आणलेलं तुम्हाला दाखवतो बघा. तुम्ही पण येऊ शकता माझ्याबरोबर खायला. ही आहे माझी लॅपटॉपची बॅग बरोबर. बिल पण तुम्हाला दिसते बघा. या लॅपटॉपच्या बॅगेत आम्ही काय आणलेलं तुम्हाला माहिती आहे का. या लॅपटॉपच्या बॅगेत आम्ही आणलेलं आहे. आणू नको सांडेल. काय दुसरी पिशवी आहे हे का. आम्ही आणलेलं काय चिवडा. मक्याचा चिवडा. मका चिवडा. मक्याचा चिवडा आणलेला आहे. त्यासोबतच लसूणचा चिवडा. लसूणचा चिवडा आणलेला आहे जो आम्ही फोडलेला आहे आणि खाल्ला आहे. दिसतंय. आणि त्यासोबत आम्ही हे बघा असं घेऊन दिसतंय का. दिल बघते बघ. हे आम्हाला कुठे कुठे घेऊन फिरवतात आहे. कुठे गेली म्हटलं पाठी गेली दाखवू दे. काय दिसलं की आम्हाला. ती पाठी गेली तुझ्या. बसू दे तिला आहे ना. चला झोपा. गुड नाईट. दिलू झोप. झोप काय झोप.
वही वेज व्हेज आणि ये दोनों इसका कितना पैसा हुआ? इसका हो गया 120 रुपये। ये कितने का है? 140। 140 280. ओके, तर तुम्ही आता सर्व गडबड बघितलात ना, तर पडदा लावला आणि पहिली आमची दिल कुठे बघूया आम्ही. ती खाली बसली आहे ती. खाली बसली, तुम्हाला दाखवतो बघा. बसली थंड आहे ना. तू हे काय घेतलं हातात? व्हेज बिर्याणी. तुला नको होती ना बाहेरचं खायला? नाही, भूक लागली, गाडी लेट झाली ना आणि आपण घरातून काय 2-2 चपात्याच आणलेल्या होत्या. हे तुझं किती वेळा माहितीये का? 110 रुपयाला व्हेज. तू हा. जरा बघ. हे भाई, आता ते राहू दे veg आहे ना, तसंच. मी आणि भाई खाणार. हा, आणि काजल काय खाणार आहे? काय डेकर येते की काय? काजल आणि मी खाणार आहे चिकन बिर्याणी, जी फर्स्ट क्लासमध्ये पडते 140 रुपयाला. मला जरा डाऊट वाटतोय, कारण ही चिकन बिर्याणी 120 रुपयाला असते कधी कधी. जाऊ दे, चला. 140ला पडलेली आहे, 140. आणि मी गुगल पे केलेला आहे त्यांना. हा. आणि आमची दिलू दाखवतो तुम्हाला. दिलू, हे बघा दिलू. अय दिलू, या भारी आहे. बघ तुझ्या बिर्याणीमध्ये कसं काय दिसतंय बघा. मी मस्त आहे. मस्त आहे ना? हो. वा. चमचे दिले नाही. त्याच्या आतमध्ये बघ. आतमध्ये होते का बाहेर होते? बाहेर होते. मम्मीला बाहेर होते व्हेज मध्ये. हा, माझे बाहेर होते. नाही, तो आहे तो तिकडे. दिसणार नाही. गाडी बघा, ही आता रोह्याला आली. रोह्याला गाडी आलेली आहे आणि रोह्यालाच आमचं जेवण पण आलेलं आहे. आणि आता वाजले आहेत बरोबर 9:15. थोडीफार तुम्हाला हे लॉक दाखवतो कसं सिस्टम आहे बघा. हे वरती करायचं, हे आतमध्ये टाकायचं आणि हे परत असं करायचं. हे झालं लॉक. आता बघा हे होतं उघडणार नाही आणि आपला पडदा बंद करायचा. ठीक आहे. आणि हे घे काजल, 1 चमचा तुला आणि 1 चमचा मला दे. हे कसं आहे? मी छान आहे. पुरा चांगला आहे. मस्त आहे, खरोखर छान आहे एकदम. छान आहे एकदम. एकदम भारी आहे. तिखट पण नाही आणि एकदम व्यवस्थित आहे. जरा हे साईडला पण करूया, वाईट ह्याच्यामध्ये जरा खराब नको. तुम्हाला आता इकडे चिकन बिर्याणी दाखवतो. वजन चांगलं आलंय, वजन एकदम छान आहे. हे आपण काढलेलं आहे आणि काही अशी दिसते बघा चिकन बिर्याणी. तांदूळ पण जरा मोठे आहे. काजल आवडलेली आहे. आणि तसं माझ्या पीस दाखवतो तुम्हाला. पीस बघा, मला पण आवडलाय. छान आहे. मी कधी खात नाही पण मला तर खूपच आवडलाय. मस्त आहे एकदम. आणि काजल तुझं पैशाप्रमाणे चांगलं आहे. आणि इथे बघा, आणि आम्ही डबल का नाही घेतली, कारण भाई पण पूर्ण खात नाही आणि मम्मी पण पूर्ण खात नाही. बरोबर ना? बघा बिर्याणी कशी लागते माहिती का? जशी आपण ते बाहेर बिर्याणीचे टोप घेऊन असतात ना, बिर्याणी विकतात, तशीच ती पार्सल मध्ये देतात ना, तशीच लागते आणि एकदम सुंदर आणि एकदम छान. त्या बिर्याणी एकदम छान आहे. आणि भाई तुमचं व्हेज कसं आहे? चांगलं आहे? आवडला? चला, आमचं जेवण झालेलं आहे. आता वाजले रात्रीचे 9:30 वाजले असतील. एक्झॅक्ट सांगतो तुम्हाला किती वाजले. 9:43 झाले. आणि आमच्या दिलूनी, जसं दिलूसाठी हा कॅबिन होता, तर तिने हक्काने तिची सीट परत घेतलेली आहे आमच्याकडनं. ती कुठे गेली आहे बघा? बरोबर भाईच्या पाठी. दिसते की नाही तुम्हाला? दिलू उशीवर झोपली आहे. दिलू उशीवर झोपली. हे काय आहे? घाण झालं. झोप झोप. आणि त्यासोबतच आपले जे वॉशरूम आहे ते पण एकदम चांगले आहेत. दाखवू का त्यांना? चांगले आहे. दाखवू नानू? या तुम्हाला दाखवतो परत. आता आपण कॅबिन उघडूया. हे बघा, कोणच नाही पूर्ण मम्मी पूर्ण ह्याच्यात फक्त बाजूच्या कॅबिनमध्ये एक माणूस आहे काजल, बाकी पूर्ण खाली आहे. दाखवतो तुम्हाला. या आपण दरवाजा उघडला. हे बघा, हे आपलं वेस्टर्न टॉयलेट आहे. आणि मेन म्हणजे बघा इकडे फॅन बघा, फॅन चालूच आहे. वेस्टर्न टॉयलेट आणि त्यासोबत बेसिन पण आहे, हँडवॉश पण आहे, पाणी पण आपलं चांगलं आहे पाणी बघा. आणि मिरर आहे. आपला वेस्टर्न आहे. आणि त्यासोबतच हा इंडियन आहे बघा.
आणि एकदम साफ सुथरा एकदम साफ आहे. इथे पण फॅन आहे बघा आणि फॅन चालू आहे. मेन म्हणजे बघा हवा येते फॅन दिलेला वा क्या बात आहे. आणि इथे पण बघा हँडवॉश आहे पाणी एकदम चांगलं आहे. मिरर आहे. बायो टॉयलेट. आमचा कोच बघा H1 आणि इकडे काय लिहिलं आहे 22 स्लीप 22 ईट स्लीप अँड सीट 20 इंटिग्रल कोच फॅक्टरी. आणि आपलं पहिलंच आहे काय बघू दिल्ला झोप आली आहे पण लाईट चालू आहे ना. दिलू झोपायचं आहे तुला दिलो हो झोपायचं आहे. माझ्या दिलूला झोपायचं आहे. झोप झोप. चला इथे बघा अशा प्रकारे आमचा इकडे प्रवास संपलेला आहे. आता वाजले बरोबर 2 आणि रत्नागिरी रेल्वे स्टेशन आलेलं आहे. बरोबर आलं ना रेल्वे स्टेशन. वाजले बरोबर 2 वाजले 2 वाजले. हां 2 बघा 3:30ची गाडी आणि आली कधी बघा 8:30ला आली पाहिजे होती. 8:30ला आली पाहिजे होती. 2ला 2ला आली. रात्रीची वेळ बघा 2 वाजले 2. ही आमची ट्रेन बघा अशी आहे. ट्रेन आहे. हे बघा पॅसेंजर आलेले आहेत फर्स्ट क्लासवाले. आम्ही दोघं एस्केलेटरने आलो कारण मम्मीला जमत नाही. या चालत या. चला इथे बघा आमचा प्रवास एकदम चांगला झालेला आहे. दिलो आमची पाठी आहे. काय का दिलो पाठी दिलू आहे ना. चला काजल चला बाय. अरे लवकर ये. बाय बाय सर्वांना बाय बाय.